दिवसान आम तोर हा पाय मरे त्या कोपरातले आम्या भरपूर तोल लागलाय हातरोया आणि उडोया आणि हाया दिष्टी पण आता का थांबे फायर ब्रिगेडी व्हायचे होईता अरे मेवन ओगोच आता माका तेकला गो फास्ट होईता ओय तू फास्ट गेले आमको उडोन असपाचे अरे मेवन जाल ते सुसपाचे कित जाल अरे वाघ गेल न रे वाघ गेलो ओय आणि वाघान मरे मग घर्र केले मागी तुई कित केले आये बी वाघा घर्र केले मागी वाघान मग पुतून घर्र केले मागी वाघान तू खायो ना अरे वाघ मग हापायल न रे मागी तू वाघान हायले हे तेदना टीव्ही बंद कर न रे